नमस्कार, हाय, हॅलो, कसे आहात सगळे? मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज मी तुम्हाला भेंडीपासनं एक इंटरेस्टिंग रेसिपी दाखवणार आहे. आज मी तुम्हाला क्रिस्पी भेंडी पॉपकॉर्न्स दाखवणार आहे. खूप अफलातून लागते ही डिश आणि मूवी बघताना तुम्ही ही सर्व करू शकता किंवा कोण गेस्ट येणार असेल तर स्टार्टर्स म्हणून सर्व करू शकता. अगदी घरच्या साहित्यांमध्ये होते आणि खायला तितकीच अफलातून लागते. तर चला, हे क्रिस्पी भेंडी पॉपकॉर्न्स बनवण्यासाठी आपल्याला कोणते कोणते साहित्य लागतात ते बघूया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर क्रिस्पी भेंडी पॉपकॉर्न्स करण्यासाठी अर्थातच आपल्याला भेंडी लागणार आहेत. भेंडी स्वच्छ धुवून त्याचे मी असे छोटे छोटे काप केलेले आहेत. म्हणजे कसं बाईट साईज पॉपकॉर्न्स पाहिजेत म्हणून असे मी छोटे छोटे काप केलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी मैदा घेतलेला आहे, साधारण 1 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरचीचं तिखट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गरम मसाला पावडर घेतला आहे, आमचूर पावडर. तुम्ही आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला पण वापरू शकता. त्याच्यानंतर हळद आहे, चवीनुसार मीठ आहे. त्याच्यानंतर इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे मी 1/4 कप. त्याच्यानंतर इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला तेल लागणार आहे डीप फ्राईंगसाठी आणि आवश्यकतेनुसार आपल्याला लागणार आहे पाणी. तर सर्वप्रथम आपल्याला भेंडी मॅरिनेट करून घ्यायचे. सो इथे एक पसरट ताट घेतलेलं आहे. त्या पसरट ताटामध्ये आपल्याला हे भेंडीचे तुकडे जे आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत ते आपल्याला घालायचे आहेत आणि हे भेंडीचे काप किंवा हे तुकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे आहेत. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला एक एक ड्राय मसाले ॲड करून घ्यायचे. सर्वप्रथम आपल्याला आमचूर पावडर लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला गरम मसाला लागणार आहे. त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट घालणार आहे मी. हळद घालणार आहे. मीठ घालणार आहे चवीनुसार आणि थोडं कॉर्नफ्लोअर घालणार आहे 2 चमचे. आणि हाताच्या साह्याने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळे ड्राय मसाले ह्या भेंडीला आपल्याला कोट करून घ्यायचे. सो हे भेंडी आपण इथे मॅरिनेट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता साधारण 10 मिनिटं आपण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक स्लरी लागणार आहे भेंडीला कोट करण्यासाठी. तर त्याच्यामुळे आपण एक बाउल घेऊया. भेंडी आपण साईडला ठेवून देऊया. इथे बाउल घेऊया. बाउलमध्ये आपल्याला परत कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. सो इथे कॉर्नफ्लोअर ॲड करतोय मी. कॉर्नफ्लोअर ॲड करून झालं की आपल्याला त्याच्यामध्ये मैदा घालायचा आहे. कोटिंगला जेवढं मीठ लागणार आहे चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत त्याच्यामध्ये. आणि काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत परत एकदा. आणि पाणी घालायचं आहे आणि आपण ह्याची एक स्लरी करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये कुठल्या पण गुठळ्या राहता कामा नये आणि ह्याची आपण आता स्लरी करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पातळ नाही तर घट्टसर आपल्याला स्लरी करायचे, म्हणजे भेंडी त्याच्यामध्ये डिप केल्यावर भेंडीला ती स्लरी चिकटली पाहिजे. सो इथे आपली स्लरी रेडी आहे. तुम्ही बघू शकता ब्रेड क्रम्स रेडी ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मॅरिनेटेड भेंडी पण आपली रेडी आहे. आता आपल्याला काय करायचं, ही मॅरिनेटेड भेंडी जी आहे ती आपल्याला या स्लरीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर व्यवस्थित ह्या स्लरीने ही भेंडी आपल्याला कोट करायची आहे. सो मी तुम्हाला एक बॅच करून दाखवतो. सो मी एक बॅच भेंडी टाकलेली आहे. व्यवस्थित त्याला कोट करायचं आहे. तुम्ही बघू शकता स्लरीची कन्सिस्टन्सी खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे हे टाकून घ्यायच्यात भेंडी, व्यवस्थित कोट करायचे. व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या सगळ्या भेंड्या मी ह्या स्लरीमध्ये टाकून घेतो. नॉट स्लरी, ब्रेड क्रम्समध्ये टाकून घेतो.
मी हातानेच करतो, हाताच्या साह्यानेच मला ते कन्व्हिनियंट होईल. ओके, आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि ही परत याच्यामध्ये आपल्याला टाकायची डबल कोटिंगसाठी. डबल कोटनी काय होणार आहे, भेंडी व्यवस्थित क्रिस्पी होणार आहे. सो आता तुम्ही बघू शकता इथे मी व्यवस्थित टाकलेलं आहे. परत ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याला कोट करायचं आहे आणि परत डबल कोट करायचं ह्या भेंडीला. आणि असे पॉपकॉर्न्स आपल्याला रेडी करायचे. अशा प्रकारे सगळ्या भेंडी मी करून घेणार आहे आणि मग आपण ते 10 मिनिटं सेट करायला ठेवणार आहोत आणि मग आपण ते डीप फ्राय करून घेणार आहोत. सो इथे आपले हे भेंडी पॉपकॉर्न्स रेडी आहेत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्यांना मी 10-15 मिनिटं सेट करायला ठेवलेलं. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे, नॉर्मल बाहेर तुम्ही यांना ठेवू शकता म्हणजे ब्रेड क्रम्स व्यवस्थित कोट होतात. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, मध्यम गॅस आपल्याला करायचा आहे आणि आपण हे जे पॉपकॉर्न्स बनवलेले आहेत ते पॉपकॉर्न्स एक एक करून आपण सोडून घेणार आहोत. गॅस मीडियम ठेवायचा आहे, जी भेंडी आजपर्यंत व्यवस्थित शिजल्या जातील. इथे भेंडी आपले व्यवस्थित झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित त्याचं आपण तेल निथळून घेणार आहोत. एकदम गोल्डन ब्राऊन छान क्रिस्पी झालेले आहेत. व्यवस्थित तेल निथळलं की आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघा आपण सर्व करूया. तर बघितलं मित्रांनो, क्रिस्पी भेंडी पॉपकॉर्न्स आपले रेडी आहेत. मस्त गरमागरम तुम्ही मेयोनीज, केचप, चटणी कशाबरोबरही सर्व करू शकता. सो तुम्ही तुमच्या घरी हे बनवून बघा आणि त्याची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर बघितलं मित्रांनो, क्रिस्पी भेंडी पॉपकॉर्न्स रेडी आहेत. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे बेल आयकन येईल, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर मी अशी इंटरेस्टिंग रेसिपी जेव्हा अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. अधिक अपडेट्ससाठी तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पण फॉलो करू शकता. त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आता तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशा एका इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, पौष्टिक खा आणि खुश राहा. धन्यवाद.